खमंग भाजणीचं कांद्याचं थालपीठ, दह्याने भरलेली वाटी आणि कैरीचं लाल चुटुक्क लोणचं असेल तर दुसरं काहीही लागत नाही. नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वन डिश मीलमध्ये कांद्याचं थालपीठ बघणार आहोत. ते सुद्धा आपण दोन प्रकाराने बघणार आहोत. म्हणजे एक कांद्याचं थालपीठ ते नेहमीसारखं साधं आपलं तीळ वगैरे घालून केलेलं, आणि दुसरं जे असेल त्याच्यामध्ये आपण लसूण बारीक कुटून घालणार आहोत. त्यामुळे त्याही कांद्याच्या थालपीठाची चव अप्रतिम येते. चला तर मग बघूयात आपण कसं करायचं ते. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. अनुराधा तांबोळकर यांच्या मेजवानी वेजवानी या पुस्तकाच्या मध्ये 3000च्या वर व्हेज रेसिपीज आहेत. पारंपरिक रेसिपीज आहेत, त्याबरोबर पडद्याआड गेलेल्या काही रेसिपीज आहेत, नवीन पिढीला योग्य वाटतील अशा रेसिपीज. शिवाय एक जर भाजी घेतली तर त्याखाली त्या भाजीच्या सगळ्या रेसिपीज, मग ती नुसती भाजी असो, त्याचे वडे असो, त्याचं थालपीठ असो, पराठे असो, सगळे पदार्थ, भातापासून ते अगदी स्वीट डिशपर्यंत सगळं. या पुस्तकाला इंडियन बुक ऑफ रेकॉर्डने गौरवलं गेलं आहे. पदार्थांची एकदम सोपी मांडणी आहे आणि पदार्थ बिघडला तर कसा दुरुस्त करावा याबद्दल सुद्धा माहिती आहे. याचे 2 खंड आहेत आणि मला तर हे पुस्तक आणि ज्या पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे ते खूप इंटरेस्टिंग वाटलं. माझ्या अनुराधाताईंना खूप मनापासून शुभेच्छा. ऑल द बेस्ट. आपण सगळे हे पुस्तक घेऊया, त्याचा वापर करूया. मी करते, तुम्हीही करा. मेजवानी वेजवानी. थालपीठ करायला आपल्याला खमंग भाजणी पाहिजे. आपण थालपीठाची भाजणी कशी करायची ते आपण एक व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. ही अर्धा किलो आपण भाजणी घेतलेली आहे. आपल्या भाजणीमध्ये आपण एक अर्धा पाऊण चमचा हळद घातली आहे, थोडेसे कच्चे जिरे, 1-1.5 चमचा आपण लाल तिखट घातले, थोडासा हिंग, अंदाजे 1 टेबलस्पून आपण तीळ घालणार आहोत. तिळामुळे ना त्याला खूप छान खमंगपणा येतो. ही आपण बारीक चिरून धुवून ठेवलेली कोथिंबीर घालणार आहोत, चवीपुरतं मीठ, 1-2 चमचे आपण याच्यामध्ये धण्याची पावडर घातली आहे आणि थोडासा ओवा. हे सगळं आपण पीठ एकत्र करून घेतलं. त्याच्यात आता आपण 1-1.5 वाटी बारीक चिरलेला कांदा आणि थोडंसं तेल घालणार आहोत. तेल घातल्यामुळे काय होतं, आपलं थालपीठ जे आहे ते चांगलं खुसखुशीत होतं. आणि आता आपण हे सगळं एकत्र करून घट्ट थालपीठाचं पीठ भिजवून घेणार आहोत. आपण हे थालपीठाचं पीठ असं छान मऊ भिजवून घेतलं आहे बरं का, आणि भिजवून एक अर्धा तास आपण ठेवलं होतं. आता हे छान भिजलं गेलं आहे. खूप जर आपण पीठ घट्ट केलं तर मग काय होतं की आपण ज्यावेळेला थालपीठ थापतो की नाही त्यावेळेला त्याला अशा बाजूनी तडे जायला लागतात. त्यामुळे नेहमी मऊ असं छान मऊ असेल की आपलं थालपीठ चांगलं होतं. आता आपण थालपीठ थापून घेऊया. त्याच्याकरता आपण काय केलं, खाली पोळपाट आहे, पोळपाटावर एक ओलं फडकं पिळून असं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर आपण आता थालपीठ थापणार आहोत. कारण काय असतं, ओलं कापड जर आपण त्याच्यावर ठेवलेलं असेल की आपल्या ज्यावेळेला आपण तव्यावर थालपीठ टाकतो की नाही त्यावेळेला ते पटकन निघतं. त्यामुळे आपण थालपीठ नेहमी फडक्यावर थापून जर केलं तर ते नेहमी जास्त छान होतं. थालपीठ थापतानासुद्धा 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या की हे जे कडा असतात की नाही ह्या चांगल्या बारीक झाल्या, म्हणजे पातळ झाल्या पाहिजे. बारीक झाल्या म्हणण्यापेक्षा पातळ झाल्या पाहिजे, आणि मधलं पण खूप जाड नको. या कडा जर छान पातळ झालेल्या असल्या तर चारी बाजूनी आपलं थालपीठ चांगलं भाजलं जातं. त्याला ही अशी आपण भोकं पण पाडून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला तेल सोडायला छान होईल. आपण तवा तापत टाकलेला होता, त्याच्यावर थोडंसं आपण तेल घालून घेणार आहोत. पहिल्या एखाद्या थालपीठाला आपल्याला तेलाचं प्रमाण थोडं जास्त लागतं, पण नंतर मात्र आपल्याला तेल काही एवढं लागत नाही, कारण आपला तोपर्यंत तवा चांगला शिजून होऊन जातो. हा लोखंडी तवा आहे, हा बरेच वर्षाचा जुना तवा आहे. याच्यावर थालपीठं म्हणा किंवा या गोष्टी मी याच्यावरच करते. आता आपण याच्यावर थालपीठ टाकून घेऊयात. हे थालपीठ आपण याच्यावर असं घालून हळूच आपलं कापड ओढून घेऊयात. आपण थालपीठाला अशी भोकं पाडून घेऊयात. याच्यावर थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि मग झाकण ठेवून आपण थालपीठ चांगलं भाजून घेऊयात. गॅस आता मोठा करून आपण थालपीठ भाजून घेऊयात.
बऱ्याच वेळेला काय होतं, आपण गडबडीत असलो की असं झाकण वगैरे ठेवून आपण थालीपीठ शिजवून घेत नाही, म्हणजे भाजून घेत नाही, त्यामुळे थालीपीठ कच्चं राहण्याची शक्यता असते. ज्या वेळेला थालीपीठ आपलं होतं त्यावेळेला या थालीपीठाचं जे पाणी असतं ते ह्या झाकणावर वरती राहतं आणि चुर्र असा आवाज येतो ते तव्यावर पडल्यावर, म्हणजे आपलं थालीपीठ झालं असं आपण म्हणू शकतो. मग आम्ही म्हटल्याप्रमाणे आपल्याला छान चुर्र असा आवाज आला आहे. आता आपण हे काढून बघूयात आपलं झालं आहे का. आपलं थालीपीठ झालेलं आहे. आता आपण हे पालथं करून घेऊयात. आता काही झाकण ठेवायची आपल्याला गरज नाही. मध्यम गॅसवर आपण आपलं थालीपीठ आता भाजून घेऊयात. आपण जे लसणाचं थालीपीठ करणार आहोत ते आपण भिजवून घेऊयात. तोपर्यंत याच्यात थोडीशी आपण कोथिंबीर, कुटलेला लसूण हे घातलेलं आहे. आपल्याला आवडत असेल तर हिरव्या मिरच्यासुद्धा ह्याच्यात वाटून घातल्या तरी चालू शकतात. मी लाल तिखट घातले म्हणून मी आत्ता हिरव्या मिरच्या घातलेल्या नाही आहेत, पण हे लसणाच्या स्वादाचं थालीपीठसुद्धा खूप छान लागतं बरं का. शेवग्याच्या शेंगाची पानं असतात त्याचं थालीपीठ करू शकतो, पालकाचं थालीपीठ करू शकतो, कुठल्याही पालेभाजीचं आपण कांदा घालून थालीपीठ करू शकतो. आपलं थालीपीठ छान झालेलं आहे, ते आपण काढून घेऊयात आणि आता आपण दुसरं थालीपीठ ह्याच्यावर लावूयात. हे पण लसणाचं थालीपीठ तव्यावर लावलं आहे. अतिशय छान सुगंध पसरलेला आहे. हे पण खूप खमंग होतं. या थालीपीठाबरोबरच कांद्याची कोशिंबीर घेतली ना दह्यात घालून केलेली, तरीसुद्धा अतिशय छान लागते. आपण ह्याच्यावर झाकण ठेवून गॅस मध्यम करून घेऊयात. असा हा संध्याकाळचा मेनू म्हणजेच कांद्याचं भाजणीचं थालीपीठ अप्रतिम लागतं, पटकन तयार होतं आणि सगळ्यांना आवडतं. त्याच्यामध्ये जर आणखीन आपण लसूण घालून जर केलं तर आणखीन चव काय मस्तच येणार. त्याच्यामध्ये आपण आणखीन मेथी म्हणा, पालक म्हणा घालून जर हे थालीपीठ केलं तर अप्रतिम चवीचं आणखीन वेगळं थालीपीठ तयार होतं आणि ते सुद्धा लहानांपासून सगळ्यांना आवडतं. तुम्ही नक्की करून बघा आणि मला अभिप्राय द्या. तुमच्या अभिप्रायाची मी नेहमीसारखीच वाट बघते. तुमचे खरंच भरभरून मला अभिप्राय येतात, त्यामुळेच मला वेगवेगळ्या रेसिपी करायला खूप उत्साह येतो. असंच प्रेम आणि लोभ अनुराधाच चॅनलवर असू देत, कारण अनुराधाच चॅनल हे घरातील सगळ्यांसाठी आणि सगळ्यांच्या घरासाठी असं हे चॅनल आहे. अनुराधाच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपलं इंस्टाग्राम तेही नक्की फॉलो करा. धन्यवाद.